नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला खायला मऊ लुसलुशीत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये दाण्याचा कूट न वापरता साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर मला खिचडी सकाळी करायची होती, म्हणून मी साबुदाणे जे आहेत ते रात्री दोनदा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतले आणि रात्री भिजत ठेवले होते। थोडंसं पाणी ठेवलं होतं। जर सकाळी करायची असेल तर रात्री ठेवले तर साबुदाणे छान असे भिजले जातात, मस्त फुलले जातात। तर साबुदाणे आपले चांगले भिजले गेलेले आहेत। त्यानंतर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, बारीक कापून घ्यायचे आहेत। ह्याच पद्धतीने आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत बटाटी आणि त्यांना 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा बारीक कापून घेतलेल्या आहेत मिरच्या। त्याच्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापत। कढई तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे। तेल आता आपलं चांगलं तापलं गेलं आहे, तर इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे। जिरं चांगलं आपलं तडतडल्यावर त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण ज्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि मिरचीला चांगलं परतून घ्यायचं आहे। तर मिरची आपली चांगली परतून झाल्यानंतर इथे मी जो बटाटा बारीक कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे। पाणी अजिबात त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे। तर बटाटा घालून घेतलाय आणि तो सुद्धा चांगला 2 मिनिटं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। आपला बटाटा जो आहे तो आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बटाटे बारीक कापले की शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटकन तो वाफेवर शिजतो आणि खूप छान होते ही खिचडी। जास्त वेळ सुद्धा लागत नाही अशा पद्धतीने आपण खिचडी केली तर आता बटाटा चांगला मी मिक्स करून घेतलेला आहे। मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला झाकण ठेवून गॅस लो करून 2 मिनिटं त्याला वाफवून घ्यायचं आहे। तर 2 मिनिटं झालेली आहेत, मध्ये मध्ये आपण त्याला परतायचं जरा झाकण खोलून। 2 मिनिटं झालेत, मी चांगलं परतून घेतले परत आणि आता आपण चेक करूयात की आपला बटाटा शिजलाय का। तर बटाटा आपला सहजपणे तुटला गेला, याचा अर्थ आपला बटाटा जो आहे तो चांगला मस्त असा शिजला गेलेला आहे। त्यानंतर आपले जे साबुदाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये आणि साबुदाणे आपले घालून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतले। त्यानंतर आपले साबुदाणे आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहेत, बटाट्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत। तर ही जी खिचडी आहे ना, म्हणजे आपण सकाळची वगैरे घाई वगैरे असेल अशा वेळी अशा पद्धतीने पटकन करू शकतो आणि सगळ्यांना आवडेल अशी आहे। आणि दही वगैरे असेल तर त्याच्यासोबत एकदम मस्तच वाटते खायला ही खिचडी। तर आता मी चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला खिचडीला पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं आहे, पण थोडंसं असं आपल्याला त्याच्यावरती हाताने पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे आपली खिचडी जी आहे ती एकदम मऊ चांगली होते। तर ते मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे। त्यानंतर एकदम किंचित असं पाणी शिंपडलेलं आहे वरून, जास्त नाही। आणि आता आपल्याला झाकण ठेवून तिला 1 मिनिटासाठी गॅस लो करून घ्यायचा आहे, पण त्या 1 मिनिटाच्या आधी मध्येच आपल्याला तिला परतून घ्यायचं आहे, कारण ती खाली चिकटली जाईल, म्हणून आपल्याला तिला मध्ये परतत राहायचं आहे, नाहीतर सुटसुटीत होणार नाही। तर हे बघा मी मध्ये पुन्हा परतून घेतलेली आहे। पुन्हा आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खिचडी जी आहे ती चांगली सुटसुटीत होईल। असं मध्ये मध्ये तिला परतत राहायचं। तर आता परतून झालेली आहे आपली खिचडी आणि पुन्हा तिला झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला साबुदाणा जो आहे तो पटकन वाफला जातो। तर आता पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि आता 1 मिनिट झालेलं आहे, तर आपण चेक करून बघूयात। तर बघा आपले साबुदाणे छान असे एकदम मऊ झालेले दिसतातच आहेत, याचा अर्थ आपली खिचडी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे। तर आपण पुन्हा एकदा ती चांगली परतून घेऊयात। बटाटा तर आपण आधीच शिजवून घेतला आहे, त्यामुळे साबुदाणे नंतर शिजायला जास्त वेळ लागत नाही। तर आता गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि आपली खिचडी मस्त अशी तयार आहे। खूप छान लागते ही खिचडी, तुम्ही नक्की करून बघा आणि पटकन होते। नेहमी आपण दाण्याचा कूट वगैरे घालून खिचडी करतो, तर आज आपण दाण्याचा कूट न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतींमध्ये अशा पद्धतीने खिचडी मी करून दाखवलेली आहे। तर तुम्हाला माझा आजचा हा खिचडीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे येणारे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील।
आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.